नमस्कार, मी दीपिका शेरकाने, यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई. आजच्या कार्यक्रमासाठी सर्वांचे स्वागत करते आणि सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. पावसामुळे खूप उशीर झाला सर्वांना यायला आणि जास्त वेळ न घेता आपण कार्यक्रमाची सुरुवात करूयात. जो आज आपण परिसंवादाचे आयोजन केलेले आहे, याच्यामध्ये केंद्र शासनाने सर्वसामान्य जनतेकडून दिव्यांग व्यक्तीकरिता राष्ट्रीय धोरण 2021च्या प्रकाशित केलेल्या मसुद्यावर सूचना, हरकती, अभिप्राय दिनांक 9 जुलै 2022पर्यंत आपल्याला पाठवायचे आहे. त्या अनुषंगाने दिव्यांग कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, यशवंतराव चव्हाण सेंटर, महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे आणि बाल कल्याण संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण या परिसंवादाचे आयोजन केलेले आहे. तरी मी सर्वांचे आजच्या परिसंवादामध्ये स्वागत करते. उपस्थित आयुक्त, माननीय आयुक्त ओमप्रकाश देशमुख सरांचे स्वागत. धर्मेंद्र सातव सरांना मी विनंती करते की आयुक्त साहेबांचे त्यांनी स्वागत करावे. स्वागताला या धर्मेंद्रजी. तुम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांचे स्वागत माननीय हरिदास शिंदे सर करतील. माननीय उपायुक्त दिव्यांग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे माननीय संजय कदम सर यांचे स्वागत रोहिणी मोरे मॅडम करतील. माननीय उपायुक्त समाज विकास विभाग पुणे महानगरपालिका श्रीमती रंजना गगे मॅडमचं स्वागत विजय कानेकर सर करतील. माननीय सहाय्यक आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका श्री निवास दांगट सर यांचे स्वागत पानसे मॅडम करतील. माननीय कदम साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या आज परिसंवादाचे प्रास्ताविक करावे. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दिव्यांग कल्याणचे आयुक्त श्री ओमप्रकाश देशमुख साहेब, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आयुष प्रसाद साहेब, त्याप्रमाणेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेचे समाज विकास विभागाचे उपायुक्त आहेत आणि आमचे सहकारी मित्र हरिदास शिंदे आणि उपस्थित सगळ्यांचं स्वागत आजच्या या परिसंवादामध्ये मी करत आहे. आजचा परिसंवादाचा विषय जो आहे आपला तो म्हणजे दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय धोरण 2021 या विषयावरती आपण आज आपण सगळेजण एकत्रित आलेलो आहोत आणि आपला मुख्य सहभाग या ठिकाणी अत्यंत मोलाचा ठरणार आहे. कारण दिव्यांगांचं धोरण कसं असावं राष्ट्रीय पातळीवरती याविषयी आपले सगळ्यांचे विचार आम्ही दिव्यांग कल्याण आयुक्तालयामार्फत आपल्या राज्य शासनामार्फत आपण केंद्र सरकारला देणार आहोत
आणि त्यामध्ये मला याची कल्पना आहे पूर्ण की महाराष्ट्र हे सगळ्यात पुरोगामी आणि सगळ्यात प्रगतिशील राज्य आहे. या राज्याची एक शान आहे ती आपल्याला निश्चितपणे उंचावून ठेवायची आहे. त्या अनुषंगाने आपण जे राष्ट्रीय धोरण केंद्र शासनाने केलेलं आहे त्यामध्ये केंद्र शासनाने याच्यामध्ये इनपुट्स मागितलेले आहेत की तुमचं काय मत आहे, याच्यामध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आज इथे जमलेलो आहोत. जरी एक दिवसाची ही कार्यशाळा असली तरी आपल्याला आपले विचार, मला कल्पना आहे की आपण या क्षेत्रामध्ये मातब्बर आहात, निष्णात आहात आणि आपले विचार तुम्हाला सहजपणे पटकन सांगता येण्यासारखं आहे. फारसा मला असं वाटत नाही की रेफरन्स किंवा इतर काही संदर्भ हाताळावे लागतील वगैरे असं काही लागणार नाही. तर या अनुषंगाने आज आपण इथं जमलेलो आहोत. तर आजच्या सकाळपासून ते संध्याकाळी 5:30पर्यंत जी आपली कार्यशाळा आहे, या कार्यशाळेमध्ये आपल्याला सर्वांना याच्यामध्ये सहभागी करून घेतले. याच्यामध्ये आपल्याला ग्रुप्स तयार करायचे आहेत आणि त्या ग्रुप्सचा एक प्रतिनिधी म्हणून एकाने इथे प्रेझेंटेशन करायचं आहे आणि आपण हे सगळं समाप्त झाल्यानंतर आम्ही आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया, जी काही हरकती, जी काही सुचवलेले मुद्दे असतील ते सगळे आम्ही कन्सॉलिडेट करणार आहोत आणि आम्हाला लगेचच शुक्रवारी, फार तर शनिवारी आम्ही हे संकलित करून शासनाकडे पाठवणार आहोत. कारण ह्याच्यामध्ये आम्हाला टाईम लिमिट आहे केंद्र शासनाचं, त्या लिमिटमध्ये आपल्याला काम करायचं आहे. आता आपल्याला कल्पना आहे गेलेला आहे केंद्र सरकारकडून. तर या म्हणजे आता केंद्र सरकार ज्या अपंगांचे, दिव्यांगांचे जे वेगवेगळे प्रकार आले त्या सगळ्यांचा विचार करून आपल्या या पॉलिसीमध्ये त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे. तसंच आपल्याला सुद्धा या सगळ्या डिसॅबिलिटीचा विचार करून आपल्याला आजच्या परिसंवादामध्ये प्रत्येक विषयानुरूप आपापलं मतं द्यायची आहे. आता एक साधारणपणे फोकस काय राहणार आहे आजच्या आपल्या परिसंवादामध्ये, तर या पॉलिसीमध्ये आपल्याला एक अर्ली इंटर्मिनेशन हा विषय असेल, नंतर रिहॅबिलिटेशन असेल, ह्युमन रिसोर्स असेल, एज्युकेशन असेल, एम्प्लॉयमेंट असेल, बॅरियर फ्री एन्व्हायरमेंट असेल, सोशल प्रोटेक्शन असेल, स्पोर्ट्स कल्चरलचा असेल, रिक्रिएशनचा असेल. तर अशा प्रकारे आपले हे वेगवेगळ्या जे जीवनाचे सर्वसामान्य लोकांना जे वेगवेगळे जीवनाचे अंग आहेत त्यांच्याच जीवनामध्ये त्यांच्या सतत स्पर्श होत असतो, त्याप्रमाणे दिव्यांगांना सुद्धा या सगळ्या गोष्टी करताना कुठं अडचणी येणार आहेत आणि त्यामध्ये काय काय सुधारणा आपल्याला सुचवायची. आता एक उदाहरण साधं देऊन टाकलं की एज्युकेशनल पॉलिसी जी आहे, आता एज्युकेशन पॉलिसीमध्ये मग आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर आपल्याला सगळ्यांना याच्यामध्ये की हे म्हणूयात आपण त्याला की इन्क्लुझिव्ह एज्युकेशन. तर म्हणजे सर्वसामान्य शाळांमध्ये आपली विद्यार्थी कसे जातील जास्तीत जास्त आणि सर्वसामान्य जीवनामध्ये ते कसे मिसळले जातील याच्यावरती आपल्याला विचार करायचा आहे. कारण एक आयसोलेशन केलं की समाजामध्ये सुरुवातीपासूनच एक प्रवाह वेगळा निश्चित तयार होतो आणि मग त्याच्याप्रमाणे मग ते थोडंसं त्यांना पुढं जीवनामध्ये समाज प्रवाहात मिसळण्यासाठी जरा अडचणी निर्माण होतात. दुसरा एज्युकेशनमधला आपला विषय आहे की शाळेमध्ये मोफत प्रवेश मिळाला पाहिजे त्याला, दिव्यांगाला. तो कसा मिळवता येईल, त्यासाठी काय आपल्याला करावं लागेल. तिसरं म्हणजे आपल्याला बॅरियर फ्री एन्व्हायरमेंट तिथं आवश्यक आहे. म्हणजे शाळेची इमारत बॅरियर फ्री तर पाहिजेच, आपल्याला परिसर एन्व्हायरमेंट बॅरियर फ्री पाहिजे आहे, परंतु त्याबरोबरच आपल्या शिक्षणाचं करिक्युलमसुद्धा कसा त्याला बॅरियर फ्री होईल, दिव्यांगांना कसा सुसंगत राहील करिक्युलम आणि त्यांचे टीचिंग टूल्स जे आहेत त्यामध्ये काय सुधारणा करता येण्यासारखं आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी जी पुस्तकं असतील किंवा जी काही शैक्षणिक साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये काय बदल करता येतील आपल्याला त्यांना सुसंगत असे, याचाही आपल्याला विचार करता येईल. शिष्यवृत्ती योजना आहेत, केंद्र सरकारच्या काही 3 महत्त्वाच्या शिष्यवृत्ती योजना आहेत, आपल्या राज्य शासनाच्या आहेत. आणखी कोणती शिष्यवृत्ती योजना आपल्याला आवश्यक आहे. उदाहरण द्यायचं झालं तर परदेशात का आपल्या दिव्यांगांनी जाऊ नये का, मग त्यांच्यासाठी शिष्यवृत्ती योजना नाही का, अशाही सुधारणा तुम्हाला याच्यामध्ये सुचवता येण्यासारखं आहे. त्याप्रमाणेच टीचर ट्रेनिंग प्रोग्राम, जसं DEDला म्हणजे त्यांच्याकडे सातत्यानं ट्रेनिंग प्रोग्राम शिक्षण विभागामध्ये असतात, ते जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका नगरपालिकेमधले शिक्षक असतील, पण त्यामध्ये दिव्यांगांसाठी सुसंगत असला काहीतरी एक कोर्स त्यात कसा त्यांना देता येईल की जेणेकरून त्यांना दिव्यांगांचे प्रश्न किंवा त्यांना शिकवण्याची पद्धत सुलभ कशी करता येईल. अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये एक मी थोडंसं हिंट्स दिल्या की कशा प्रकारे आपल्याला या सगळ्या ग्रुपचं काम करायचं आहे. आता या पुढचं जे आपले परिसंवाद मी काय जास्त माझं प्रास्ताविक न लांबवता लगेचच सुरू करूयात. त्यामुळं कार्यक्रमाची धुरा मी मॅडमला देतो आणि माझे प्रास्ताविक देऊन संपवतो. मी विजय कानेकर सरांना विनंती करते की त्यांनी भूमिका मांडावी.
नमस्कार. खरं तर भूमिका मांडायची म्हणजे की मला आठवते की 2016चा ॲक्ट आला. मी सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं, मी वेळ न जाण्यासाठी, सगळे महानुभूतीवरती बसलेले आदरणीय आहेत, सगळ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो माझ्या वतीने आणि पानसे मॅडमच्या वतीने, दोन्ही संस्थांच्या वतीनं. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की यशवंतराव चव्हाण सेंटर ही एक सामाजिक संस्था आहे आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये या संस्थेचं एक महत्त्वाचं मोलाचं योगदान आहे. अनेक वेगवेगळी धोरणं या संस्थेने या राज्याला दिलेली आहेत. मला आठवतं आहे महिला धोरणापासून ज्येष्ठ नागरिकांचं धोरण असेल, महिलांचं धोरण असेल, युवा धोरण असेल, दिव्यांगांचं देखील धोरण. आमचे सगळे बांधव या ठिकाणी आहेत. मला आठवते 2012 साली दिव्यांगांचं राज्याचं धोरण 2012 साली याच पुणे शहरामध्ये आम्ही शासनाला दिलं होतं आणि ते धोरण 2018 साली पारित झालं. ही एक पार्श्वभूमी या संस्थेला आहे आणि म्हणून जेव्हा दुरुस्तीचा अपील आलं केंद्र शासनाकडनं तेव्हा मी आयुक्त सरांना रिक्वेस्ट केली की सर आमची ही परंपरा आहे, कारण 2016चा ॲक्ट जेव्हा आला तेव्हा पहिल्याच दिवशी म्हणजे आज ॲक्ट आला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही चर्चासत्र ठेवलं होतं यशवंतराव चव्हाण सेंटरनी पुण्यामध्ये निसर्गला. ही एक मोठी अशी परंपरा चव्हाण प्रतिष्ठानला आहे. याशिवाय राज्याला वेगवेगळ्या म्हणजे मला सांगायला आनंद होतो की या रचनात्मक कामामध्ये या संस्थेचा सहभाग अगदी म्हणजे सगळ्या राज्यातल्या रूट लेवलपर्यंतच्या सगळ्यांना सोबत घेऊन एक सर्वसमावेशक असं एक सूचना असतील, विचार असतील किंवा दुरुस्त्या असतील, शिफारसी असतील, ह्या करण्याचा मानस या आमच्या संस्थेचा राहिलेला आहे. संस्थेच्या कार्याध्यक्ष स्वतः एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून राज्यामध्ये वावरत असतात. राजकारण हा भाग जरी वेगळा ठेवला तर त्यांचं एक सामाजिक व्यक्तिमत्व म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. म्हणजे अगदी लेख वाचवा लेख जगवापासून ते आत्तापर्यंत अनेक सगळ्या या सामाजिक उपक्रमांमध्ये त्या अग्रणी असतात. आणि आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की ताई आम्ही असं एक कन्सल्टेशन इथे करण्याचा मानस आहे, तर त्या म्हणाल्या बालकल्याण आपली सिस्टर कन्सर्न ऑर्गनायझेशन आहे आणि आयुक्तालयासोबत आपलं अनेक वर्षाचं बाउंडिंग आहे, तर करा, छान आहे, चांगली गोष्ट आहे. ॲक्टवर हे गेलेच पाहिजे, आपलं महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन सार्वजनिक गेलं पाहिजे. आणि मग त्यासाठी अतिशय अल्प अवधीमध्ये आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र, खरं तर आयुष प्रसाद सरांनी आमच्या केंद्राचं पालकत्व स्वीकारले. मला खरंच सांगायला अतिशय आनंद होतो की ते आम्ही काही म्हणालो सर हे इतना बड़ा हमसे फिर बाद में इसका मेंटेनेंस भी होगा कि नहीं होगा, इतनी बड़ी बिल्डिंग आप बना के दे रहे हैं लेकिन इसको फिर बजट ही नहीं है हमारे DDR की, जो अरे वो बात का बाद में देखेंगे, पहिले अच्छी बिल्डिंग बनाएंगे. आणि हे सगळं सरांचं इतकं मोठं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि रात्री केव्हाही फोन करून सांगतात कल ये करना है, परसों वो करना है. आणि ही सगळं असं हक्कानी असतं आणि नियम सोडून काहीही करत नाहीत. आम्हाला त्याच्यामुळे अतिशय चांगले या ठिकाणी पाहुणे मिळालेत. आयुक्त सरांनी आधीच सांगितलं की काणेकर ही इंटलेक्च्युअल आणि अकॅडमिक व्हावं, याच्यामध्ये अवांतर चर्चा कुठलीच होऊ नये. किंबहुना आपण दिशा, बऱ्याच वेळेस असं होतं की थोडंसं अकॅडमिक झालं की आपण सगळेजण एका अशा प्रक्रियेतून पुढे आलेलो आहोत, संघर्षातून पुढे आलेलो आहोत. म्हणजे मी माझ्या सहित सांगतो की मग ते थोडंसं विषयांतर होतं आणि मग जो मूळ मुद्दा आहे तो बाजूला राहतो. तर आपण सर्वजण मिळून आज असं ठरवूया की हे केंद्राचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये ज्या दिशा आपल्याला द्यायच्या आहेत, त्याच्यातल्या ज्या शिफारशी करायच्या आहेत त्याच्यावर आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेट व्हावं. अतिशय कॉम्पॅक्ट आणि छान असं आपण त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आपल्याकडे सजेशन्ससाठी फॉर्म आलेले आहेत. आपण ग्रुपनिहाय बसणार आहोत. आपल्याला ज्या ग्रुपमध्ये इंटरेस्ट आहे, बहुतेक आम्ही मला वाटतं वाघमारे सरांनी आणि
आईवळे सरांनी, फुले सरांनी ज्याच्या त्याच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे अनेक वर्षापासूनचं, त्याच्याप्रमाणे त्यांचं बायफर्केशन आधीच करून ठेवलेलं होतं. ते त्या ग्रुपमध्ये आपण ते बायफर्केशन करणार आहोत आणि सगळ्यांनी मिळून आपण आपले सजेशन्स दिल्याच्यानंतर प्रत्येक ग्रुप या ठिकाणी येऊन आपलं प्रेझेंटेशन देणार आहे. मला माहीत आहे की या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्ती हा एक संस्था आहे, याचं एक अधिष्ठान आहे अनेक वर्षापासून या क्षेत्रातलं. त्यामुळे त्याला दुसऱ्याही गटामध्ये काही शिफारशी करायच्या आहेत, तर त्यांनी त्यावेळेस आपल्या शिफारसी जेव्हा दुसऱ्याची मांडणी होईल त्यावेळेस त्या शिफारसी आपण जरूर कराव्यात. या सगळ्या शिफारशी आयुक्त महोदयांना आपण सादर करू आणि आयुक्त महोदयांच्या वतीने त्या शिफारसी केंद्र शासनाला जातील. याच्यात मला जे महत्त्वाचे मुद्दे वाटतात की मी ते माझ्या ह्याच्यात सांगणारच आहे, पण जोपर्यंत या देशामध्ये डेटा कलेक्ट होत नाही या दिव्यांगांचा, तोपर्यंत त्याला दिशा मिळू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून डेटा कलेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं, खरं तर UDIDच्या माध्यमातून अतिशय चांगलं पाऊल भारत सरकारने घेतलेलं आहे, पण त्याची प्रोसेस अजून किती दिवस चालेल मला शंका वाटते. कारण आम्ही अनेक वेळेस बोलतो आम्ही एवढे ॲक्टिव्ह आहोत UDIDमध्ये, पण ज्या विभागाला ते UDIDचं नेतृत्व करायचं आहे तो विभाग मात्र खूपच मागे आहे आणि त्यांचे अनेक कारणं आहेत, त्याच्यावर आज नको जायचं. पण UDIDचं काहीतरी डेडलाईन डेट आपण ठरवली पाहिजे राज्यासाठी की जेणेकरून हा डेटा आपल्याला कलेक्ट होईल. त्याचबरोबर ज्यांना UDID नाही मिळाले तो डेटा कसा मिळणार आहे, तर त्याच्यासाठी होम टू होम सर्वे हा एकमेव पर्याय आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की UDID काढली म्हणजे सगळे अपंग आपले इनरॉल झाले, तर असं होणार नाही आहे. जे अदृश्य अपंगत्व आहेत, ज्यांचं अपंगत्व दिसत नाही आहे, ते अपंगत्व शोधून काढायचं आणि त्यांना आपल्याला या ठिकाणी समाविष्ट करायचं आहे आणि त्यांचा हक्क त्यांना मिळवून द्यायचा आहे. मी अधिकचा वेळ न घेता एवढंच सांगेल की अजून एक चांगली आम्ही योजना या ठिकाणी सुचवतोय. ती आपली अतिशय जोरकसपणे ती मागणी आपली गेली पाहिजे की सामाजिक सुरक्षा ही फक्त काही कालावधीसाठी ह्या मुलांना देऊ नये, तर ती आयुष्यभरासाठीची सामाजिक सुरक्षा असावी. आणि ती सामाजिक सुरक्षा फक्त इन्शुरन्सच्या माध्यमातूनच मिळू शकते. आणि आपण बघतोय आत्ता आम्ही हेल्थवरती सर राज्याचं आम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा रिव्ह्यू घेतला, कदम साहेब होते. सांगायला आश्चर्य वाटेल, एकूण 1700 कोटी रुपये खर्च झालेले आहेत, बजेट होतं आणि त्यातले 1300 कोटी खर्च झाले. ॲव्हरेज जर काढलं तर एका लाभार्थ्याला फक्त 19,000 रुपये खर्च झाला आणि तो इन्शुरन्स आहे 1.5 लाख रुपयाचा. 1.5 लाख रुपयाच्या इन्शुरन्समध्ये त्या इन्शुरन्स कंपनीने एका लाभार्थ्याला फक्त 19,000 रुपये दिलेत. हे आमच्याकडे अगदी सप्रमाण आहे, आमच्याजवळ त्याचे सगळे फिगर्स आहेत. माझं असं म्हणणं आहे की आजच्या या दिवशी एक उत्तम असं इन्शुरन्सचं कॅशलेस, पुन्हा ते कॅशलेस असलं पाहिजे, कॅशलेस इन्शुरन्सची एक मागणी प्रथम क्रमांकाने आपण ती केंद्र शासनाला करावी, जेणेकरून ती महाराष्ट्राने अनेक योजना केंद्राला आपण दिलेल्या आहेत. आपण सर्वजण दोन्ही साहेब तर प्रशासनामध्ये असल्यामुळे त्यांना सगळं मुखपाठ आहे. MREGS असेल किंवा याचे सुद्धा अन्न आणि नागरी पुरवठ्याचे असेल, ह्या योजना राज्यांनी देशाला दिलेल्या आहेत. तसं मला वाटतं आजचा हा दिवस असाच कारणी लागावा, ज्यातून आपण केंद्र शासनाला एक चांगलं, एक दिशादर्शक आणि त्यांना त्यांच्यासाठी ते नाविन्यपूर्ण असावं अशा शिफारशी आज आपण आपल्याकडून करूयात. मी माननीय आयुक्त महोदय आणि माननीय CO सर यांचे विशेष आभार मानतो. महापालिकेच्या मॅडम आलेल्या आहेत, त्यांचंही विशेष आभार. आणि ज्या दांगट सरांसोबत आम्ही काम करतोय, खरं तर महाराष्ट्रातली ही पहिली अशी महापालिका आहे की ज्या 10 बालवाड्या आमच्या जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राने दत्तक घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर करतोय. या पॉलिसीमध्ये असं ठरलं पाहिजे की प्रत्येक शाळा ही अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर असली पाहिजे, प्रत्येक शाळा ही इन्क्लुजनच्याकडे घेऊन जाणारी असली पाहिजे, तरच त्या RTA ॲक्टला आपण न्याय देऊ. एवढंच मी या ठिकाणी मानतो आणि सर्वांचे आभार मानतो.
परत एकदा पुन्हा आपण वेगवेगळ्या ह्याच्या निमित्ताने भेटतच असतो. पण असं असलं तरी आम्ही दोन्ही गोष्टी आयुक्तालयाच्या वेबसाईटवर आणि चव्हाण सेंटरच्या वेबसाईटवर दोन्हीवरती राज्यभरातल्या दिव्यांग बांधवांना आम्ही रिक्वेस्ट केली आहे की तुम्ही तुमच्या सूचना अजूनही 2 दिवसात 3 दिवसात तुम्ही द्याव्या. एक छान असा एक फॉर्मेट केलेला आहे, त्याच्यामध्ये त्याचे बायफर्केशन्स केलेले आहेत टॉपिक वाईज. त्या टॉपिक वाईज आपल्याला आपल्या गटाच्या व्यतिरिक्त जी मांडणी करायची त्याच्यासाठी ते फॉर्मेट दिलेले आहेत. इतकं सोपं आणि छान केलं आहे. माझी रिक्वेस्ट आहे की आपण आता एकदा गट झाल्याच्या नंतर सिन्सिअरली विद्यार्थी म्हणून आपण सगळेजण बसूया आणि एक चांगलं डॉक्युमेंट आपण आयुक्तालयाला देऊया. फक्त माझी एकच विनंती आहे की या दरम्यानच्या काळामध्ये आपल्या काही वैयक्तिक अडचणी आहेत, आपल्या काही संस्थांच्या अडचणी आहेत, त्या सगळ्या बाजूला ठेवूया आणि ह्या एकाच विषयावर फोकस करूया की रिकमेंडेशन्स. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद सर. मी माननीय आयुष प्रसाद सरांना विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावं. माननीय देशमुख सर, माननीय या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या वर्कशॉपमध्ये उपस्थित सर्व लोक, मी पहिल्यांदा हे सांगण्यासाठी इच्छुक आहे की मला या सब्जेक्ट जो आहे, मला या सब्जेक्टबद्दल जास्त काय माहीत नाही फारसा. जो भी जरासा माहिती आहे ते माझ्या अनुभवातून आणि जो मला जरासा या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे त्यापर्यंत मला माहिती, आणि मी त्याच्याबद्दल जरासा आपल्याला 2-3 गोष्टी सांगण्यासाठी इच्छुक आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला आजच्या या वर्कशॉपमध्ये जो तुम्ही आज म्हणजे राज्याचं धोरण केंद्रासाठी पाठवणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला डिस्कशनसाठी काय पॉईंट्स कदाचित याच्यामध्ये मिळेल. माझ्या आयुष्यामध्ये ज्यावेळ माझा जन्म झाला होता तर मला वर्षे काही अडचण नाही होती, बट माझा जो राईट लेग आहे ते लेफ्ट लेगपासून अबाउट ½ सेंटीमीटर जास्त लांब होता. तो इनिशियली ज्यावेळी मी अतिशय लहान होतो तो स्वतःला बॅलन्स करण्यासाठी मला अडचणी व्हायच्या आणि इतर लोक काय बोलणार आहे यामुळे मी विचार करून मी फार विचित्र पद्धतमध्ये मी उभं राहायचं. जसे जसे मी मोठं झालो असं माझ्यामध्ये ज्यावेळी कॉन्फिडन्स आला, ज्या माझे आईवडिलांनी मला 1-2 वेळा सांगितलं की तुम्ही म्हणजे स्वतःला कधीही कमी विचार करू नका, आणि ज्यावेळी मला कॉन्फिडन्स आला त्यानंतर तुम्ही काही जण नोटीस केलं असेल की माझा जो धावी म्हणजे जो राईट लेग आहे ते जरासं 20 ते 30 डिग्रीच्या अँगलमध्ये असतो, आणि या गोष्टी मी ॲक्च्युली विसरलो होतो. हे सगळे प्रायमरी स्कूलमध्ये घडलं आणि या गोष्टी मी विसरलो होतो. आणि त्यानंतर ज्यावेळी मी खेडमध्ये प्रांत म्हणून काम करत होतो राजगुरुनगरमध्ये, तो एक माणूस माझ्याशी चिडला. म्हणजे तुम्ही शासकीय नोकरीमध्ये असेल तर दिवसाला 100 लोक तुम्हाला भेटतात, 3-4 लोक जरासं चिडून जातात. तो यहाँ पर एक हसून राहिले तो ते म्हणजे नेमकी माझ्याशी चिडत असतात. तो ते माझ्याशी चिडलं आणि ते मला सांगितलं की मी आता UPSCकडे तक्रार करणार आहे की तुमची दिव्यांग सर्टिफिकेट खोटी आहे. तो त्यावेळ मला इमिडिएटली लक्षात आलं नाही की नेमकी ते काय बोलण्याचा प्रयत्न करून राहिला. नंतर मला लक्षात आलं की ते या विषयाबद्दल ते काहीतरी विषय तयार करण्याचा प्रयत्न करून राहिला. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की कुठलाही माणूस यदि दिव्यांग असेल तर त्यांना जो कॉन्फिडन्स त्यांच्या तोडण्यासाठी जो एक मानसिक म्हणजे यदि ते माणूस स्वतःहून कॉन्फिडन्स असेल की माझ्यामध्ये काहीतरी कार्यक्षमता आहे, माझ्यामध्ये काहीतरी आहे, समाजाच्या बघण्याची दृष्टी असा असतो की काही ना काय करून त्यांच्या कॉन्फिडन्स तोडण्याबद्दल जो लोक काम करतात, आणि याच्यामुळे जो विद्यार्थी जो पुढे अदरवाईज येऊ शकत होते त्यांची परफॉर्मन्समध्ये 10% 20%ची कमतरता होतो, ही आपल्याला सुधार करण्याची गरज आहे. आणि याच्यामध्ये मी एक और आपल्याला कहाणी सांगतो. माझे आई वडील आणि माझं जो पूर्ण कुटुंब आहे एक म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये तो आपण दर जनरेशन्स आज लोक स्टार्टअप उघडतात. माझी आजीनी स्टार्टअप सुरू केलं होतं, त्यांनी कॉलेज स्थापना केली होती, आणि माझे वडील IPS मध्ये 37 वर्ष होते, माझी आई 38 वर्ष IAS मध्ये त्यांनी सेवा दिलं आणि सर्वात मोठ्या पदातून ते सेवानिवृत्त झाले आणि आता ते वेगळ्या ठिकाणी अजूनही काम करत आहे. पण हे सगळ्या गोष्टी असताना तो एक माझी आई ज्यावेळी आपण लहान होते तर MBA करण्यासाठी ऑस्ट्रेलिया गेली होती. त्यावेळी माझी लहान बहीण वर्ग 2ला होती आणि क्लास 2ला होती, आणि त्यांनी त्या ठिकाणचे मी ऑस्ट्रेलियामध्ये अगर तुम्हाला माहिती आहे की दोन्ही ठिकाणी जगात अगर आपण सांगितलं की एज्युकेशन सिस्टममध्ये दोन्ही ठिकाणी सेन्सिटिव्हिटी इन एज्युकेशन आहे.
एक तुमची नॉर्डिक कंट्रीज आहे, स्वीडन आणि डेन्मार्क आणि फिनलँड हा देश, आणि दुसरा ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड. हे दोन्ही भाग आहेत ज्या ठिकाणी ॲक्च्युली जो आपण म्हणतो ना आदर्श एक जीवन स्तर जो आपण म्हणतो मोस्ट लिव्हेबल सिटीजमध्ये हे सगळे भाग येतो. तो मेलबर्नमध्ये ते MBA करत होते आणि त्या ठिकाणी एक शिक्षकांनी त्यांना बोलवलं. ते त्यांनी सांगितलं की तुमची मुलींना डिस्लेक्सिया आहे, परसे हे दिव्यांगता नाही आहे बट एक प्रकारचा लर्निंग डिसऑर्डर आहे. याच्याबद्दल काही वर्ष नंतर तारे जमीन पे पिक्चरमध्ये लोकांना वाटलं. आणि जो रिॲक्शन होता ते खरं असं रिॲक्शन होतं की आपली मुलींना डिस्लेक्सिया कसा होऊ शकतो. मोठा भाऊ जो बी आहे हे तुमच्या समोर आहे, आई वडील आहे, आजोबा आहे, पंजोबा आहे, सगळे लोकांना कधी लर्निंग डिसेबिलिटी तो आपल्याकडे कोणाला नाही होता. यांना कसं झालं. तो एव्हरीबडी वॉज फर्स्ट ये ऑस्ट्रेलियामध्ये अननेसेसरली अरे 2 दिवस त्यांना वाचता आला नसेल तर त्यांनी अननेसेसरी पॉइंट आउट करत आहे, हे पॉइंट आउट करत आहे. तो अशी परिस्थिती होती. आणि इवन मोस्ट वेल एज्युकेटेड मोस्ट म्हणजे वॉज एक्सेप्टन्स जो होता म्हणजे फॅमिलीचा एक्सेप्टन्स फॉर एनिथिंग. म्हणजे आपल्या मुलांमध्ये काही कमी होऊ शकतो, म्हणजे हे नाही म्हणतो मोठं कमी, काही कमी होऊ शकतो याची एक्सेप्टन्स जो होता इट वॉज इम्पॉसिबल फॉर माय ओन फॅमिली. आणि माझ्यासाठी पण होता म्हणजे. आणि जो सेन्सिटिव्हिटी असणं पाहिजे ते अजिबात नसतो. म्हणजे तुम्हाला जेन्युइनली सांगतो की ऑस्ट्रेलियामध्ये सेन्सिटिव्हिटी होता. आणि मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी आपण इमिग्रंट्स होते, आपण एक स्टुडंट विसावर होते, आपण त्या ठिकाणी आले होते. इमिडिएटली त्यांनी एक DBT स्कीम होती त्यांच्या स्कॉलरशिपसाठी फॉर ॲडिशनल हेल्प त्यांनी हा सुरू केले. त्यांच्यासाठी विशेष शिक्षक यायचे आहेत, त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर परत आपण आलो इकडे दिल्लीला आलो. त्या ठिकाणी एक म्हणजे नामांकित शाळा जो असतो दिल्ली पब्लिक स्कूल त्या ठिकाणी माझी बहीणची ॲडमिशन झाला त्या ठिकाणी. आणि त्यांनी क्लास 4मध्ये फेल झाली. RTIचे पूर्वीचा काल होता आणि ते क्लास 4मध्ये फेल झाली. आणि सेन्सिटिव्हिटी कोणालाकडे नसतो. बट एक गोष्टी आहे की यदि आई वडिलांनी एक बार निश्चित केला तर मुली काय करू शकतो. आणि मी पाहिलं आहे की मला 95% आणण्यासाठी काही प्रयत्न करावा नाही लागायचा. आणि माझी सिस्टरला 75% आणण्यासाठी आपण सगळेजण स्ट्रगल करायचं. आज हे सगळे गोष्टी जो काय आहे बट आज शी इज अ व्हेरी सक्सेसफुल लॉयर. माझ्यापेक्षा 10 पट त्यांचं वेतन आहे. वी आर व्हेरी प्राऊड ऑफ हर. लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये त्यांच्या बट शी इज अ शॉपोहॉलिक ऑल्सो. म्हणजे आयफोन आज सुरू झाला तो उद्या पुढच्या दिवस त्यांच्याकडे लेटेस्ट आयफोन आहे. आणि त्यांच्याकडे म्हणजे मी सांगतो त्यांच्याही सेकंड हँड फोन घेऊन मी फिरतो. बिकॉज iPhone 13 आला, iPhone 13 Pro आला, तो त्यांच्याकडे 2 असतो. तो शी हॅज डन वेल फॉर हरसेल्फ. बट जो स्ट्रगल होता थ्रू लाईफ हे मी स्वतःहून आपल्या फॅमिलीमध्ये अनुभवलेला. आणि मेन प्रॉब्लेम काय आहे की एक्सेप्टन्स नाही आहे. आणि मी याच्यामध्ये जेन्युइन क्रेडिट आपल्या वडिलांना देतो. माझे वडील म्हणजे लोकांचं स्वप्न असतो की एक्झिक्युटिव्ह पोस्ट पाहिजे. म्हणजे ज्या लोक शासकीय नोकरीत आहे सगळेजण म्हणजे जीव देतो की मला एक्झिक्युटिव्ह पोस्ट पाहिजे. आणि पोलीसमध्ये विशेषतः की मला SP आय थिंक माझे वडील आहे. आणि आता मी फक्त एक अभिनव देशमुख साहेबांना बघतोय की 10 वर्ष कंटिन्युअस ते जिल्ह्याचे SP होते, त्यानंतर DCP बँगलोरमध्ये होते, त्यानंतर IG रेंजचे होते, त्यानंतर पोलीस कमिशनर होते. पण या सगळे मोठे मोठे पदावर असतानाही ते रात्री 10 वाजता ऑफिसमधून यायचे आहे. माझे सिस्टरला ऑलमोस्ट 3-3 तास रात्री शिकवायच्या, सकाळी शिकवायच्या आहे. आणि टोटली पेशन्स ना लूज करता शिकवायच्या. आणि यदि मी माझ्या वडीलच्या करिअरमध्ये म्हणजे टचवूड आणि आता तो रिटायर झाले बट एक लकी करिअर आहे. 36-37 वर्षाची सेवामध्ये जो आपण म्हणतो ना साईड पोस्टिंग, सगळेजण म्हणतो साईड पोस्टिंगमध्ये गेले. तो एक साधारण ॲव्हरेज लोकांचे साईड पोस्टिंग 15 वर्ष असतो, 10 वर्ष असतो. माझे वडील साईड पोस्टिंगमध्ये ओनली 8 या 9 महिने होते. वो भी माझी बहीणचे 10वीसाठी ते एक पोलीस अकॅडमी जो असतो ह्या नाशिकमध्ये आहे तो वहाँ पे मैसूरमध्ये आहे. तो ते मैसूरचे पोलीस अकॅडमीमध्ये गेले. त्यांना केंद्रीय विद्यालयामध्ये त्यांचे ॲडमिशन करून घेतला आणि ते 10वी पास करून घेण्यासाठी त्यांनी हे पूर्ण कष्ट घेतला. तर हे सेन्सिटिव्हिटी कुठे नसतो. आणि ज्यावेळी मी जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण म्हटलं ना की अर्ली लर्निंग अर्ली हे मी तुम्हाला सांगतो प्रॅक्टिकली काय होत नाही.
म्हणजे तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी बसून विचार करत आहे आणि बेस्ट ऑफ स्कूल्समध्ये काय होत नाही, आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो पुणेमध्ये मी म्हणजे एक विचित्र गोष्ट मी सांगतो, माझे कार्यक्षेत्र ग्रामीण आहे, माझ्याकडे सुपरवायझरी अधिकार आहे ओव्हर ऑल स्कूल्स इन PMC PCMC. ये डिव्हिजन ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी ज्या वेळ होता CO जिल्हा परिषदने कधी आपला अधिकार सोडला नाही. तो एक दोन गोष्टी आरोग्याने याच्या बाबतीत माझ्याकडे अधिकार आहे. तो एनिवेज तो त्यामुळे इवन पुणे शहरच्या बेस्ट ऑफ स्कूल्समध्ये मी जाऊन पाहिलेलं आहे. आणि मी तुम्हाला जेन्युइनली सांगतो की आपल्याकडे म्हणजे कुठल्याही शाळा, म्हणजे एक फ्रँकली सांगतो, कुठल्याही शाळामध्ये त्यासारखी सेन्सिटिव्हिटी अजिबात नाही. टू इवन डील विथ अर्ली आयडेंटिफिकेशन, टू डील विथ एडिशनल आपल्याकडे 59 टीचर्स जिल्हा परिषदने एक स्कीम अंतर्गत नियुक्ती केलेली आहे, ते शिक्षक जात पण नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, आणि जैसे आपण कारवाई करण्यासाठी निघालो वैसे ते सडनली संघटन तयार होतो, वैसे पदाधिकारी तयार होतो, वैसे ये तयार होतो, वैसे ते तयार होतो. आणि या ठिकाणी आपले 2 दिव्यांगचे मोठे कार्यकर्ते आहे या क्षेत्रामध्ये काम करणारे. बट मी एक और अनुभव CO जिल्हा परिषद म्हणून सांगतोय. DDRCची संकल्पना होती, एक डब्बा रूम बांधायचा आहे 400 गुंठे क्षेत्रामध्ये. आणि मी आपले आर्किटेक्ट पण आहे, मी त्याला म्हटलं की जितना मोठा बांधायचा बांधा, निधीची काय विचार करू नका, बजेटचा काय विचार करू नका, निधी कुठे ना कुठे आपण पुरवू. हे सगळे झालं. सडनली मी पाहिलं की माझ्या ऑफिस समोर आंदोलन आहे. आणि मी तुम्हाला सांगतो गमतीची बात आहे, बट पहिला आंदोलन होता आणि एकमेव आंदोलन आहे, बिकॉज मी प्रोएक्टिव्हली शोधतो की काय काय विषयावर आंदोलन होऊ शकतो आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी मी नेमकी काम करत असतो. समाज कल्याण विभाग जहाँ पर सर बसतात त्या ठिकाणी तो आंदोलन दर दिवस असतो. म्हणजे तिथे आंदोलन करता येत नसेल तर तिथे आयुक्त वगैरे परेशान होतो की आज काय झालं, म्हणजे काहीतरी झालंय. बट जिल्हा परिषद समोर आंदोलन म्हणजे कोई बसत नाही, आयडियली कोई बसत नाही. तो मी सडनली पाहिलं की सगळे TV वाले की तुम्ही ऐसे करताय, दिव्यांगचे पैसे बर्बाद करता. मी म्हटलं अरे बापरे काय झालं. फिर लक्षात आलं की DDRCला तुम्ही पैसे दिला. मी म्हटलं ही तो फार विचित्र गोष्टी आहे की DDRCला पैसे दिला म्हणून आंदोलन. आणि या पर मी सांगतो आपण दरवेळी विषय काढत बसतो. आणि मी मान्य आता माजी मंत्री आणि भावी मंत्री पण कदाचित होईल बच्चू कडू साहेब, त्यांच्याशी पण अकोलामध्ये ज्यावेळी होते आपण फार डिटेल याच्यावर डिस्कशन केलं होतं. विषय काय आहे की आपण ज्यावेळी एक्सपेंडिचर बद्दल म्हणतो की ग्रामपंचायतने 5% रक्कम जो खर्च केलेला नाही, या यांनी खर्च केला नाही, जिल्हा परिषदने खर्च केला नाही. इझिएस्ट काय खर्च करण्यासाठी एक स्कीम काढा, पेन्शन सुरू करा, निर्वाह भत्ता द्या. आणि हा निर्वाह भत्त्याचे कुठे फायदा होत नाही. आणि मी सांगतो इन्क्लुडिंग मी, कोई भी हिम्मत करत नाही की हा निर्वाह भत्ता बंद करा. ठीक आहे, आपण म्हणतो की ये गोरगरीब 100 लोकांना फायदा झालेला आहे, मे बी. बट 1000 रुपयेमध्ये आजची महागाईच्या जमान्यामध्ये 1000 रुपये या 500 रुपयात कुठेही मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यापेक्षा आपल्याला काहीतरी पुढे करणं गरजेचं आहे. आणि याच्याबद्दल मी सर्वांना विनंती करतो की आपण विचार करा. आपण ज्यावेळी एक्सपेंडिचरचा विचार करतो, ह्या देशमुख साहेब आहे, जो आपण स्कीम्स दिलेली आहे त्या स्कीममध्ये आपण यदि पैसे खर्च करण्याचा पण प्रयत्न केले. एक असिस्टिव्ह एड डिव्हाइस आहे, पुणेसारख्या डिस्ट्रिक्टमध्ये आपल्या CSR मध्ये मोठ्या प्रमाणात मिळतोय. पैसे खर्च करायचे म्हणजे करायचे काय. मी विचारलं, पुरंदरचे एक उदाहरण देतो, मॅडम यहाँ पर आहे, पैसे अखर्चित आहे, नेमकी करायचे काय. ते म्हटलं दिव्यांग भवन एक बांधा. मी म्हटलं ठीक आहे, दिव्यांग भवन बांधू, आतमध्ये काय संकल्पना काय आहे दिव्यांग भवनचा. वडकी म्हणून एक ग्रामपंचायत आहे, वहां पर सन्मान्य सुप्रियाताई सुले खासदार मॅडम गेली होती उद्घाटनसाठी. शी वॉज शॉक्ड. म्हणजे त्यांनी फोन केला, ते म्हटलं इन्क्वायरी लावा, 19 लाख रुपये. तर त्यांनी दिव्यांग भवन बांधलाय, त्याच्यामध्ये रॅम्प नाही, त्याच्यामध्ये शौचालय नाही, एक नेमकी हॉल आहे, नेमकी कोणासाठी आहेत कोणाला कळत नाही. आणि दिव्यांगचे पैसे त्या ठिकाणी त्यांनी टाकलं. एक्सपेंडिचर करायच्या काय, पैसेच्या आज अडचण नाही, 5% रिझर्वेशन आहे, पैसेच्या अडचण नाही, खर्च कुठे करायचा त्याचा एक मोठा प्रश्न आहे. खर्च कसा करायचा, योग्य रीती कसा करायचा. असिस्टिव्ह एड डिव्हाइस तुम्हाला अगर एक व्यवस्थित तुम्ही म्हटले ना दिव्यांग आयडेंटिफिकेशन, असिस्टिव्ह एड डिव्हाइस, मी तुम्हाला म्हणतो कुठले मोठी गोष्ट आहे. एक माणूसचा प्रोफाईल करा, त्यांना काय काय गोष्टी पाहिजे त्याची यादी करा, उसका एक सायकल निश्चित करा. आणि दर 5-5 वर्षी लेट से की त्यांना क्रचेस पाहिजे तर ते दर 5-5 वर्षी देत जावा. जयपूर फूट पाहिजे दर 5-5 वर्षी देत. पैशाची अडचण नाही, बट सिस्टमॅटिकली खर्च कसा करायचा त्याची एक मोठी अडचण आहे. आणि 1-2 आणखी गोष्टी मी सांगतो. DDRCची जो आपण संकल्पना या ठिकाणी मांडली आहे, या ठिकाणी मुरगुरकर साहेब आहेत, त्यांचे सातवजी आहे, मॅडम आहे, आपले सगळे कानेकरजी आहे, सगळे लोकांनी याच्यामध्ये फार कष्ट घेतलं. बिकॉज DDRCची जो स्कीम आहे, DDRCची स्कीममध्ये फार कमतरता आहे.
आणि माझी इच्छा होती की आपण सर्जिकल विंग पण जोडणं पाहिजे. आपण बेसिकली डायग्नोस्टिक अँड सपोर्ट विंग फक्त जोडलेलं आहे, म्हणजे थेरप्युटिक विंगवर आपण जास्त लक्ष दिलं आहे. बट 16 प्रकारची आपण याच्यामध्ये म्हणजे करतोय. तुमची जो आंदोलन होती त्याला पण यश आला. मी आता PMC PCMCला सांगितलं आहे 3.5 कोटी रुपये तुम्ही द्या, त्यांनी स्वीकारलेलं आहे. वी विल गेट फंड्स. ऑलमोस्ट 10 कोटीचं बजेट आहे, उसमें 1 कोटी एक्स्ट्रा. 1 कोटीच्या काय करायचं त्याच्याबद्दल प्रश्न आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा मनी आपण केलाय. एक गोष्टी आपण लक्षात द्या, तो वी विल मेक स्टेट ऑफ द आर्ट. आणि 1 कोटी एक्स्ट्रा ठेवलाय काही एक्स्ट्रा करण्याची इच्छा असेल तर. आणि एक और गोष्टी सांगतो, आपण आजच्या डेटमध्ये आरोग्य विभागची जागामध्ये अतिक्रमण पण केलंय ऑलमोस्ट 16 गुंठे. ठीक आहे, वो फाईल होपफुली क्लिअर करून घेतील साहेब, बिकॉज आय हॅव टोल्ड हिम की तुम्ही पाठपुरावा करा, कुठल्याही परिस्थिती काढून या. आणि माझा एम हे आहे की आपण याचा आदर्श सारखा DRC बांधला पाहिजे की दॅट वी विल बी एबल टू प्रत्येक ॲटलिस्ट जे 16 प्रकारची दिव्यांगता आहे त्याच्यावर आहे. तर माझी विनंती आहे की याच्यावर पण विचार करा की प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये एक डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटी रिहॅबिलिटेशन सेंटर होणं गरजेचं आहे. त्याची काय स्वरूप असावी. आणि यदि लेट्स से इट इज अबाउट 100, म्हणजे तुम्हाला एक सांगतो, लेट्स से 10 कोटीची एक बिल्डिंग होत असेल. ठीक आहे, महाराष्ट्रात जिल्हा आहे अबाउट 36. एक डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी झालेला आहे पुणे. एक और डिस्ट्रिक्ट 2 डिस्ट्रिक्ट आहे मुंबईमध्ये, त्यांना काही हिंगोली भी झाला. बट हिंगोली मध्ये मे बी 4-5 कोटी खर्च करून इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे. तर लेट्स से 2 ठिकाणी झाला आहे, 32 डिस्ट्रिक्टमध्ये आहे. 320 कोटी पाहिजे. सर यहाँ पर बसले 320 कोटी राज्य सरकारसाठी कोही मोठा अमाऊंट नाही. ठीक आहे, म्हणजे 300 कोटी काही नाही, म्हणजे इट इज ऑलमोस्ट एक दिवसाचा अर्धा दिवसाचा GST कलेक्शन. यदि तुम्ही फायनान्स डिपार्टमेंटमध्ये बसले, तुम्ही मनोज सोनिक सरांना विचारा, ते म्हणते पैसा देण्यासाठी काही अडचण नाही, ओनली विषय खर्च होणं पाहिजे योग्य रीती. 320 करोड पण 2 आर्थिक वर्षात लागणार आहे. लेट्स से की 200 कोटी प्लस 120 कोटी. तो माझी विनंती आहे की आपण असा विचार करायला पाहिजे की अगर ये DDRC जो पुण्यात आपण बांधतोय ते यदि आदर्श आहे, ये बेस्ट आहे, परफेक्ट आहे, गिवन ऑल कॉन्स्टंट्स, तो 200 करोडचा बजेट 1 मिनिटात अनाऊन्स करून सगळे डिस्ट्रिक्टमध्ये बांधून घेऊ. इट इज नॉट अ बिग डील. तो याच्याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. ॲक्सेसिबिलिटी बद्दल आपण बोललो, यहाँ पर मनपाचे लोक आहे. मी सांगतो, मनपाचे 15 वॉर्डपैकी 10 वॉर्डमध्ये रॅम्प्स नाही आहे, म्हणजे PMC. माझी विनंती आहे की हा एक गोष्टी करा. सुदैवानी जिल्हा परिषदचे प्रत्येक ठिकाणी रॅम्प आहे एक्सेप्ट जिल्हा परिषदच्या मूल बिल्डिंग, बट वहाँ पर लिफ्ट आहे. ठीक आहे, बट याबद्दल सर्वांनी जरासं लक्ष द्या. आणखी मी 2-3 गोष्टी फक्त टच अपॉन करतो जो आपण विचार करायला पाहिजे. एक आहे की प्रिव्हेन्शन, बिकॉज डिसेबिलिटी प्रिव्हेन्शनवर मोठा काम पश्चिम देशात झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये लक्ष देणं पाहिजे. बिकॉज काय देशात दिव्यांगांची जो प्रपोर्शन इन पॉप्युलेशन आहे ते कमी होऊन राहिली. तर याच्याबद्दल आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. अर्ली आयडेंटिफिकेशन बद्दल मी आपल्याला सांगतो, पुणे डिस्ट्रिक्टमध्ये आपण काय करून राहिले, आशा वर्करसाठी एक स्कीम काढलाय की त्यांनी जिथे नवीन दिव्यांग शोधले उतना त्यांना पैसे मिळणार आहे. बट ट्रेनिंगसाठी मला काहीतरी CSR या राज्य सरकारकडून निधी पाहिजे, सो दॅट आपले 3000 आशा वर्करला आपण ट्रेनिंग देऊ शकतो. आणि आपले जो डॉक्टर्स आहेत त्यांना ट्रेनिंग देऊ शकतो. आणि एक चाइल्ड हेल्थ ट्रॅकिंग सिस्टम आपण केला, ज्याच्यामध्ये 3,28,000 मुलं जो अंगणवाडीमध्ये आज एनरोल्ड आहे त्याची आपण आरोग्य तपासणी केला. त्याच्यामध्ये भरपूर दिव्यांग मुलं आपल्याला सापडलेले, ऑलमोस्ट 40 ते 50 दिव्यांग मुलं नवीन सापडलेले. त्याच्याबद्दल आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. पण परत लिमिटेशन आहे की PMC PCMC भागात हे होत नाही. क्युरेटिव्ह क्षेत्रामध्ये आपण DDRC बांधतोय, थेरप्युटिक आहे. बट आपल्याला आणखी सर्जिकल फॅसिलिटीज भरपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये उपलब्ध नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आता पर डिस्ट्रिक्ट आपण म्हणतो की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस असावी, तो पर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये कसा उपलब्ध करून देता येतो. रिहॅबिलिटेशन, स्पोर्ट्स असेल, म्युझिक असेल, सेन्सिटिव्हिटी वाढवण्याचा विषय असेल, या सगळ्यामध्ये कसं आपल्याला काम करता येतो याच्याबद्दल आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. मी 3 मनरेगाची आपण कोई उल्लेख केला. मनरेगामध्ये मी आपल्याला सांगतो, राज्यभरात मला वाटतं की लेस देन 30 दिव्यांगांनी मनरेगाचा फायदा घेतला आहे. म्हणजे मागच्या आर्थिक वर्षात 1 दिवसाचं काम त्यांनी पूर्ण वर्षात मिनिमम 1 दिवसाचं काम करणारे अबाउट 30पेक्षा कमी दिव्यांग आहे, यदि आपण घरकुलची योजना काढली तर. यावर्षी मी काय केलंय की दिव्यांगमध्ये जिती प्रस्ताव होते घरकुलच्या, एक झटकेमध्ये मी प्रशासक झाल्यानंतर मान्यता देण्याचा हे केलाय.
तो माहीत असेल की ऑलमोस्ट 450-500 मी अजून शोधतोय की अजून तुमच्याकडे असेल तो मी अजून दिव्यांगांना देतो. तो वो दिव्यांग घरकुल आपला बऱ्यापैकी सॅच्युरेट झालेला आहे. काही लोकांकडे जागा उपलब्ध नाही, त्याच्याबद्दल महसूल विभाग बरोबर आपला पाठपुरावा चालू आहे. बट ज्यांच्याकडे आजच्या डेटमध्ये जागा उपलब्ध असेल त्यांना घरकुल मंजूर करण्यात आलेलं आहे. मी शिक्षक बदली धोरणमध्ये होतो, त्याच्यामध्ये संवर्ग 1 मध्ये दिव्यांग आहे, त्यामुळे फ्रॉड दिव्यांगाच्या प्रमाणपत्राचा फार मोठा विषय आहे. मॅडमने एक विषय हायलाईट केला होता, ससूनचा विषय होता, सिव्हिल हॉस्पिटलचा विषय होता. त्याबद्दल पण आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे की बोगस दिव्यांग सर्टिफिकेशन आपण कसं प्रिव्हेंट करता येतो. नाही तो बिकॉज फिर क्रीम स्कीमिंग ऑफ ये होतो. आणि दिव्यांग वेबसाईटबद्दल आपण सांगितलं की यशवंतराव चव्हाण वेबसाईटवर, दिव्यांग आयुक्तालयाच्या वेबसाईटवर, NICचे जो वेबसाईट आहे आजच्या डेटमध्ये इट इज नॉट दिव्यांग फ्रेंडली, जो सगळे डिस्ट्रिक्टचे आहे. मी माझ्याकडून MKCL कडून जिल्हा परिषदची वेबसाईटमध्ये मी प्रयत्न केला आहे, पण त्याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंटची गरज आहे. बिकॉज दिव्यांग वेबसाईटचे UI डिझायनर्स आपल्याला मिळत नाही, ही एक मेजर प्रॉब्लेम आहे. तो पॉलिसी करताना अगर आपण डिजिटल क्षेत्रामध्ये लक्ष देत असेल तो आपण कसं करू शकतो. शेवटचा विषय आहे की हे जो सेन्सिटिव्हिटी आहे आणि कॉन्फिडन्स तोडण्याचा जो विषय मी सुरुवातीला सांगितलं होता, त्याबद्दल मी एक गोष्टी सांगण्यासाठी इच्छुक आहे की एक SC/ST अट्रॉसिटीज ॲक्ट जो होता त्याच्यामुळे फार फरक पडला की समाजामध्ये जो अनटचेबिलिटीचे प्रमाण होता ते मागचे 20 वर्षमध्ये ऑलमोस्ट संपला आणि आता एक जनरेशनपेक्षा जास्त संपलेला आहे. विशेषतः ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होता, गुजरात असेल, मदुराईचे काही भाग असेल, त्या ठिकाणी पण बऱ्यापैकी संपला आहे. मराठवाड्याचे काही भाग असेल त्या ठिकाणी पण आता म्हणजे एक जनरेशनमध्ये कोई बी अनुभवलेला नाही, कोई बी पाहिला नाही आणि एक फार बल देण्यात आलेला आहे. तसेच राज्य सरकारने SC/ST अट्रॉसिटीज बरोबर दिव्यांगसाठी पण असा काही कायदा करता येतो का की यदि कोई भी माणूस दिव्यांगांना यदि म्हणजे त्याच्यावर अत्याचार कुठले कारणवश करत असेल तर त्याच्यावर SC/ST अट्रॉसिटी सारखा काहीतरी करता येतो. तर माझी विनंती आहे, प्रोव्हिजन आहे, अच्छा ठीक आहे. अच्छा, आय वॉज नॉट अवेअर की आहे, बिकॉज याची अंमलबजावणी आजपर्यंत मी पाहिला नाही. मी म्हटलं ना, मी आय एम नॉट एन एक्सपर्ट इन दिस. सेन्सिटायझेशन, विशेषतः पोलीसला सेन्सिटायझेशन आणि ज्यांच्यासाठी आहे त्यांच्यासाठी सेन्सिटायझेशन, याच्याबद्दल आपल्या करण्याची गरज आहे. तर एनिवेज माझी हे काही गोष्टीबद्दल मला हे सांगायचं आहे, याच्याबद्दल आपण सगळेजण विचार करावा. परत मी सांगतो, आय एम नॉट एन एक्सपर्ट इन दिस फील्ड, बट जो माझा अनुभव आहे त्या मी आपल्या समोर ठेवला आहे, सो दॅट यू कॅन यूज दिस ॲज अ गायडिंग एजेंडा आयटम्स की तुम्ही याच्यावर काय विचार करू शकतो आणि या क्षेत्राला आपण काहीतरी चांगला करण्यावर विचार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आयुष प्रसाद सरांनी सर्वच बाबींवरती मांडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आज आपण जो विषय घेतलेला आहे परिसंवादामध्ये, त्याच्यामध्ये मग अर्ली इंटरव्हेन्शन असून देत किंवा ॲक्सेसिबिलिटी असून देत, त्यांनी जे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला सांगितलेत आज आपल्या सर्व तज्ज्ञ व्यक्तींकडून त्याच्यामध्ये अजून आपण त्याच्यामध्ये मांडणी करू. धन्यवाद सर. मी माननीय ओमप्रकाश सरांना विनंती करते की त्यांनी उद्दिष्टांची मांडणी करावी. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे, त्यानंतर आपलं यशवंतराव चव्हाण सेंटर आणि DDRC पुणे आणि तसंच आपलं बाल कल्याण संस्था पुणे, ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण एक या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. आणि यामध्ये दिव्यांग व्यक्तीचे जे काही राष्ट्रीय धोरण जे आता ड्राफ्ट पॉलिसी म्हणून गव्हर्नमेंटने, केंद्र सरकारने प्रसिद्ध केलेलं आहे, तर त्याच्यावर सूचना हरकतीच्या अनुषंगाने आपल्या एक महत्त्वाच्या काही सूचना असतील, सजेशन्स असतील किंवा काही आपले इनपुट्स असतील, ते सगळे एकत्रित संकलित करण्याच्या दृष्टिकोनातून आजचा आपण हा परिसंवाद या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले पुणे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आयुष प्रसादजी, आमचे उपायुक्त संजय कदम, या कार्यक्रमाचं खरं म्हणजे भूमिका मांडणारे आणि नियोजन करणारे आमचे विजयजी कानेकर, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सेंटरमध्ये जो दिव्यांग सेल आहे त्यामध्ये ते ॲक्टिवली काम करत आहेत. त्याचबरोबर श्रीमती पानसे मॅडम, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त श्रीमती रंजना घुगे, PCMCचे उपायुक्त श्री दांगट
आणि या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण ज्याला म्हणतो की आज जे काही उपस्थित आहेत ते सगळं आपला राज्य स्तरावरचा थिंक टँक आहे आणि ह्या थिंक टँककडून आपल्याला ह्या आजच्या परिसंवादाच्या अनुषंगाने दिव्यांग धोरणाच्या बाबतीमध्ये जे काही आपल्याला सजेशन करायचं ते काही मुद्दे आणि परत आपल्याला पुढे दिशा कशी द्यायची आहे याच्या अनुषंगाने पूर्ण दिवसाचं आपण हे परिसंवाद आणि चर्चासत्र आयोजित केलेलं आहे आणि मला वाटतं की ज्यांना आपण अपेक्षित केलेलं आहे ती ऑलमोस्ट त्या सगळे अधिकारी आणि व्यक्ती आणि NGOज आणि यातले तज्ज्ञ व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेले दिसत आहेत आणि अजूनही काही येत आहेत आणि मला असं वाटतं की आज कार्यक्रम संपेपर्यंत आपल्याकडून एक अत्यंत चांगल्या महत्त्वाच्या सजेशन्स देखील आपण केंद्र सरकारला निश्चितपणे पाठवू शकू अशी माझ्या मनात खात्री आहे. तर मित्रहो, दिव्यांगच्या बाबतीमध्ये आता वेगवेगळ्या प्रकारचे अनेक ॲक्टिव्हिटीज जगभरामध्ये होत आहेत, आपल्या देशामध्ये देखील होत आहेत. 1995चा कायदा पहिला सर्वप्रथम आपल्या देशामध्ये आला आणि दिव्यांगाच्या बाबतीमध्ये एक वेगळी अभिसरणाची प्रक्रिया सुरू झाली. मला असं वाटतं की ज्यावेळेस आम्ही 87-87मध्ये सेवेत आलो तर त्यावेळेस दिव्यांगाबद्दलचं कुठलंच धोरण आणि कायदा देशामध्ये अस्तित्वात नव्हता. फक्त दिव्यांगांबद्दलचं एक 3% आरक्षणाचा थोडा एक मुद्दा केव्हा तरी यायचा, अदरवाईज त्याला कायद्याची असे एक बॅकिंग हा प्रकार त्यावेळेस नव्हता. आणि मग पहिल्या कायद्यामध्ये 7 प्रकारच्या डिसॅबिलिटीज आल्या. त्याच्यानंतर UNCD आपलं जे झालं आहे युनायटेड नेशन्स कन्व्हेन्शन ऑन पर्सन विथ डिसॅबिलिटीज, तर त्याच्या अनुषंगाने भारत देश हा त्या कन्व्हेन्शनचा एक मेंबर असल्यामुळे आणि सिग्नेचरी असल्यामुळे आपण हा द राईट ऑफ पर्सन विथ डिसॅबिलिटीज ॲक्ट 2016ला आला आणि त्या 16मध्ये बरेचसे कन्व्हेन्शनमधले जे काही मुद्दे होते ते सगळे याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केले गेले. डिसॅबिलिटीचं प्रमाण देखील आपण 7 वरून 21वर आणलं आणि ॲक्सेसिबिलिटी आणि महत्त्वाचे इश्यूज, डिसॅबिलिटी कार्ड्स किंवा तुमचं स्वावलंबन किंवा तुमचं सुगम्य भारत अभियान, अशा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम त्या अर्थाने खऱ्या अर्थाने सुरू झाले. आणि ॲक्च्युअली हे अजूनही एक हा जो कायदा आहे हा तरुण अवस्थेत आहे. म्हणजे इतर जे आपण केंद्राचे आणि राज्याचे कायदे बघितले तर बरेचसे कायदे अजूनही आपले ब्रिटिशकालीन कायदे आहेत, फार जुने कायदे. म्हणजे अगदी तुम्ही इंडियन पिनल कोड घ्या किंवा CRPC घ्या, एव्हिडन्स ॲक्ट घ्या आणि अन्य वेगवेगळे प्रकारचे कायदे. केंद्र सरकारने देखील वेगवेगळे कायदे आणले, राज्य सरकारने वेगळे कायदे आणले. हा पण त्या मानाने तसा अजून तरुण कायदा आहे आणि याच्यामध्ये बरेच आपण ज्याला म्हणतो की हा डेव्हलपमेंटल ॲक्ट आहे. याच्यामध्ये अजूनही बऱ्याच विकास आणि आपण ज्याला म्हणतो विस्तार होण्याची गरज आहे, ही अशी परिस्थिती आहे. आणि मग याच्या अनुषंगाने पहिलं जे केंद्र सरकारने दिव्यांगाचं धोरण आणलं ते 2006 साली आणलं. म्हणजे फर्स्ट नॅशनल पॉलिसी ऑन PWD पर्सन्स. पण त्यानंतर देखील जे काही मध्यंतरी जे चेंजेस होत गेले, जसं आपला RTE आला, राईट टू एज्युकेशन ॲक्ट 2007 साली आला. त्याच्यानंतर आपली 2020-21ला ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आली. RPWD ॲक्ट आला. नंतर आपला मेंटल हेल्थ केअर ॲक्ट 2017 साली आला. 2017 साली आपल्या RPWD कायद्याखाली रूल्स आले. त्याच्यानंतर ह्या सगळ्या आल्यानंतर केंद्र सरकारला असं एक वाटायला लागलं की हा 2006ची जी काही पॉलिसी आहे तर ती बदल करण्याची अत्यंत गरज आहे आणि त्यात चेंज करण्याची गरज आहे. आणि म्हणून आता केंद्र सरकारने ही पॉलिसी एक प्रारूप पॉलिसी किंवा मसुदा पॉलिसी म्हणून प्रसिद्ध केलेली आहे. ती आपली डिसॅबिलिटी अफेअरच्या वेबसाईटवर देखील त्यांनी लोड केलेली आहे आणि पब्लिककडून त्यांनी सजेशन मागितलेलं आहे. जसं आपण आज पुण्यामध्ये बसतोय आणि आपण विचारमंथन करतोय, तसंच प्रत्येक देशामध्ये म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक नागरिकाला देखील वैयक्तिक देखील सजेशन पाठवण्याचा अधिकार आहे. आपण तर ठीक आहे, दिव्यांग आयुक्तालय आणि आपण 4-5 ज्या काही संस्था आपण एकत्र आलो आहे आणि जे काही यातले तज्ज्ञ मंडळी आहे त्यांचं देखील आपण एकत्रितपणे पाठवू शकतो. त्याचबरोबर एखाद्याला व्यक्तीला वाटलं की मला वैयक्तिक माझं सेशन द्यायचं आहे तो देखील त्यामध्ये त्याचं जी काही सूचना आहे या पॉलिसीच्या संदर्भात ती मांडू शकतो. कारण याच्यामध्ये काय होतं की हा अजूनही इव्हॉल्विंग स्वरूपाचा कायदा आहे आणि ह्या धोरणामध्ये देखील अनेक आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे आणि ते वेळोवेळी होत आहेत. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस आम्ही फील्डवर काम करतो, जसं आयुष प्रसाद यांनी पण सांगितलं की प्रत्यक्षामध्ये दैनंदिन स्वरूपात काम करताना असं वाटतं की अजूनही पॉलिसीमध्ये, कायद्यामध्ये, रूल्समध्ये बदल करण्याची गरज आहे आणि ती खरोखर आवश्यकता आहे. एक साधं उदाहरण मी सांगतो. आपलं UDID कार्डच्या बाबतीमध्ये ते आपण बेसिकली आता स्वावलंबन पोर्टलवरून आपण ते इश्यू करतो, पण त्याच्यामध्ये अजूनही टाईम लिमिट दिलेलं नाही आहे. आपल्या रूल्समध्ये देखील टाईम लिमिट नाही आहे. मग सहज आम्ही आढावा घेतला की साधारणपणे ज्या काही ह्या डिसॅबिलिटी सर्टिफिकेट इश्यू करणाऱ्या ज्या नोटिफाईड केलेल्या पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटने आणि मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटने जे काही कॉलेजेस आणि संस्था किंवा हॉस्पिटल जे ऑथोराईज केलेले आहे त्यांची पेंडन्सी आम्ही पाहतो तर ती खूप जास्त आहे.
म्हणजे आता असं दिसतं की बऱ्याच ठिकाणी ती पेंडन्सी 6 महिन्याच्या वर आहे, काही ठिकाणी 9 महिन्याच्या वर आहे, काही 1 वर्षाच्या वर देखील जाईल. डिसॅबिलिटीचे प्रकार वाढले आहेत. पूर्वी 7 डिसॅबिलिटी होत्या, आता 21 आलेल्या आहे. त्याच्यामुळे ते दिव्यांग ते प्रमाणपत्र घेण्यासाठी येणारच. पण त्याच्यामध्ये देखील अजूनही ॲक्युरसी आणि ट्रान्सपरन्सी वाढण्याची गरज आहे. जसं सिओने आपल्याला सांगितलं की काही ठिकाणी अजूनही दिव्यांग प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये देखील काही तक्रारी आहेत आणि काही घटना घडलेल्या आहेत. आता संघटनेचे पदाधिकारी माझ्यासमोर आहेत. ससूनमध्ये झालेला प्रकार देखील आपण पाठपुरावा करतोय. त्याच्यामध्ये काही प्रमाणात ॲक्शन होते, काही प्रमाणात झालेली नाही. या संदर्भात आम्ही शासनाला अहवाल पाठवलेला आहे आणि या बाबतीमध्ये अजूनही पुढे जाण्याची गरज आहे. त्याचबरोबरीने समजा ते डिसॅबिलिटी सर्टिफिकेटवर जी काही अपिलाची तरतूद आहे, पण अपिलाच्या तरतुदीच्या बाबतीमध्ये अजून आपलं जे स्वावलंबन कार्डचं जे पोर्टल आहे, त्या पोर्टलवर जे काही ॲपिलेट ऑथॉरिटी आहे, म्हणजे उपायुक्त दर्जाचे उपसंचालक आरोग्य सेवा, तर त्यांना त्याच्यामध्ये लॉग इनला अजूनही ॲक्सेस नाही आहे. म्हणून आरोग्य खात्याने पुन्हा एक परिपत्रक काढलं की तुम्ही जुन्या पद्धतीने चालू ठेवा आणि मग सिव्हिल सर्जनच्या लॉग इनमधून ती फायनल ऑर्डर पब्लिश करा. तर ह्या बाबी दैनंदिन काम करताना आपल्याला अडचणी येत आहेत. ॲक्सेसिबिलिटीच्या बाबतीमध्ये एक चांगलं सुरू केलं आहे की आपलं सुगम्य भारत अभियान, ॲक्सेसिबल इंडिया कॅम्पेन, ती मोहीम चांगल्या प्रकारे चालू आहे. पण आज आपण विचार करा की साधारणपणे एकूण आपल्या राज्यामध्ये असणाऱ्या पब्लिक बिल्डिंग्स किती आहेत. आणि आता ठीक आहे, महानगरपालिका, नगरपालिका आणि हे PWD डिपार्टमेंट्स नवीन बिल्डिंग परमिशन देताना तर ती ॲक्सेसिबल बिल्डिंग आहे हे पॅरामीटर्स बघूनच बिल्डिंग कन्स्ट्रक्शन किंवा बिल्डिंग प्लॅनला ती मंजुरी देते. पण व्हॉट्स अबाउट ओल्ड बिल्डिंग्स? जुन्या बिल्डिंग अशा आहेत की त्यांना अजूनही ज्या शासकीय कार्यालय किंवा पब्लिक कार्यालय, निमशासकीय कार्यालय आहे, काही ठिकाणी हॉस्पिटल्स देखील आहे, तर ते अजूनही ॲक्सेसिबल झालेले नाहीत. तर त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन जास्त काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून सुगम्य भारत अभियानमध्ये केंद्र सरकारने काही प्रमाणात निधी दिला आहे, पण तो पुरेसा नाही. खरं म्हणजे कायद्याचं मॅन्डेट असं आहे सेक्शन 45 प्रमाणे की केंद्र सरकारने रूल्स लागू केल्यापासून 5 वर्षाच्या आतमध्ये प्रत्येक राज्य सरकारने, ॲप्रोप्रिएट गव्हर्नमेंटने ह्या सगळ्या बिल्डिंग्स ॲक्सेसिबल कराव्यात, त्याचं रिट्रोफिटिंग करावं आणि खरोखर त्या दिव्यांगांना ते ॲक्सेसिबल असणं गरजेचं आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये देखील गाईडलाईन केंद्र सरकारने दिलेलं आहे. हे फार मोठं काम आहे. 24 जूनला ज्यावेळेस आमची दिल्लीला बैठक झाली तर ह्या विषयावर देखील बरंच विचारमंथन झालं. त्यांनी आता आम्हाला दिव्यांग आयुक्त कार्यालयाचा आणि राज्य शासनाचा एक प्रस्ताव मागितलेला आहे की तुम्ही हे काम कधीपर्यंत पूर्ण करू शकाल. तर त्याच्याच अनुषंगाने उद्या आपली आयुक्त कार्यालयात बैठक आहे आणि त्याचं नियोजन आपण करतोय. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप करायच्या आहेत. ह्या 2 उदाहरणं मी सांगितले. प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. राज्याचं दिव्यांगाचं क्रीडा धोरण काय आहे? क्रीडा आयुक्तांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे, पण अजून धोरणात्मक पॉलिसी झालेली नाही. प्रत्येक जिल्हा क्रीडा संकुलामध्ये किंवा राज्यस्तरीय क्रीडा संकुलामध्ये दिव्यांगासाठी, स्पोर्ट्ससाठी अशी चालना फार काही मिळत नाही. आम्ही आमच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा शासनाच्या याच्यातून माध्यमातून आपण करतोय, पण त्यात देखील अशा ज्याला म्हणतो की प्रॉपर सेटअप झालेले नाहीत. आणि म्हणून हे करण्याची गरज आहे. जसं केंद्र सरकारने एक नॅशनल लेव्हलला स्पोर्ट्स अकॅडमी ग्वाल्हेरला त्यांचं काम चालू आहे आणि मला वाटतं 1-2 महिन्यामध्ये त्याचं इनॉग्रेशन देखील होईल. आणि आता आपण पाहिलं असेल ऑलिम्पिक स्पर्धा टोकियोला झाल्या, त्यानंतर पॅराऑलिम्पिक्स झाल्या आणि सगळ्यात जास्त मेडल्स आपल्या भारत देशाने ह्या पॅराऑलिम्पिक्समध्ये घेतलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे दिव्यांग खेळाडू आहेत, चांगले आहेत, पण त्यांना वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग, वेगळ्या प्रकारचे कोचेस आणि ह्या इन्फ्रास्ट्रक्चर ही देण्याची आवश्यकता आहे. हे सगळे विषय आपले विचारमंथनामध्ये येणार आहेत. जसं कानेकरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक दिव्यांग शाळा ही आपली अर्ली डिटेक्शन आणि इंटरव्हेन्शन सेंटर असायला पाहिजे, पण ते प्रत्यक्ष होताना दिसून येत नाही. तशी ॲक्टिव्हिटी फार कमी संस्थांची आणि याची आहे. खूप ठिकाणी ज्यावेळेस आता आम्ही पाहतो तिथं ॲक्टिव्हिटी चालू आहे, पण ती सिस्टमॅटिक पद्धतीने जी काही SOP लेट डाऊन केलेली आहे त्या पद्धतीने होत नाही. फक्त एका खोलीला बोर्ड लावलेला आणि काही 4-5 मुलांची त्याच्यामध्ये एंट्री होते आणि काहीतरी एक वेगळा प्रोग्राम दिला जातो. तर त्याला खरं स्ट्रीमलाईन करण्याची गरज आहे. आणि ह्यामध्ये हे जर केलं अर्ली, म्हणजे हे प्रिव्हेन्शन आपली कॅटेगरी आहे, प्रिव्हेन्शनमध्ये जर चांगलं गेलं तर एक फार महत्त्वाचं काम होईल. 0 ते 6 वयोगटामध्ये आपण रेग्युलर थेरपी त्याच्या डिसॅबिलिटीप्रमाणे जर सुरू केली तर निश्चितपणे एकतर डिसॅबिलिटीचं प्रमाण कमी होईल आणि निर्मूलन देखील होईल आणि त्या व्यक्तीचं पुढचं आयुष्य मात्र फार सुकर होणार आहे. याचा देखील आपण याच्यामध्ये परिसंवादामध्ये विचार करण्याची आवश्यकता आहे. शाळांच्या बाबतीमध्ये, एज्युकेशनच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ठीक आहे, शासनामार्फत देखील आपण दिव्यांग शाळा चालवतो. अनुदानित शाळा आहे, विनाअनुदानित शाळा आहे, पण त्यांचा वेगळा असा करिक्युलम अजून डेव्हलप झालेला नाही. एक आपण
आता इथे जयवकील फाउंडेशनचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील दुपारी प्रेझेंटेशन होणार आहे. तर त्यांनी MRच्या बाबतीमध्ये मेंटली रिटार्डेड, मतिमंद किंवा इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटीच्या बाबतीमध्ये एक चांगला करिक्युलम केला आणि गेल्या 3 वर्षापासून आपण तो राबवतोय. शासनात तो प्रोग्राम पसंत पडला म्हणून त्यांनी त्या संस्थेला पुन्हा 3 वर्षासाठी आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे. MOU फायनल झालेला आहे आणि ते काम आपण करतोय. पण व्हॉट्स अबाउट अदर डिसॅबिलिटीज, त्याच्या बाबतीमध्ये अजूनही हे निश्चितपणा आलेला नाही. ह्या खूप बाबी आहेत. बच्चू कडू साहेब आपल्याला नेहमी सांगतात, ते पुण्याला आले की आमच्याकडं ऑफिसमध्ये येतात, मंत्री असताना देखील आत्ता यायचे, चर्चा करायचे आणि त्याच्यामध्ये त्यांची एक संकल्पना आहे की प्रत्येक जिल्ह्याला एक दिव्यांग भवन पाहिजे, जसं आपण काही ठिकाणी सुरू करतोय. आणि दिव्यांग भवनमध्ये अंडर वन अम्ब्रेला ऑल थेरपीज आणि ज्या काही कल्याणकारी योजना आहे केंद्र सरकारच्या, राज्य सरकारचे, त्याचं माहिती सेंटर अशा पद्धतीने प्रस्थापित व्हावं. एक लातूरचं नेहमी उदाहरण दिलं जातं की लातूरला डिस्ट्रिक्ट ऑटिझम सेंटर आणि सेन्सरी पार्क चांगलं झालेलं आहे. तर हे काही ठिकाणी फक्त असे बोलके उदाहरणं आहेत. जसं आता पुण्याला DDRC एक चांगली होते आहे. स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, आपले जिल्हाधिकारी असतील किंवा आपले विजय काणेकरजी DDRCचे प्रमुख, हे त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. त्यातही सुरुवातीला अडीअडचणी आल्या आहेत. जागेचा प्रश्न थोडासा बाकी पण तो सुटेल. पण अशी आपण DDRC स्थापन करायला पाहिजे की ती राज्यामध्ये एक मॉडेल DDRC होईल आणि इतर जिल्ह्यांनी त्याचं अनुकरण करायला पाहिजे. आणि शेवटी एक लक्षात घ्या की धोरण झालं, आपण पॉलिसी कळवली. पॉलिसी म्हणजे साधारणपणे 25 वर्ष ह्या डिपार्टमेंटला दिशा कशी द्यायची, हा तो आपले डायरेक्शन आणि दिशा असणार आहे. पण ते राबवण्यासाठी नंतर आपल्याला निधीची आवश्यकता लागणार आहे. पॉलिसी फक्त कागदावर राहता कामा नये. केंद्र सरकार, राज्य सरकारने त्यासाठी प्रॉपर निधी उपलब्ध करून देणं आणि ते एकमेव एका डिपार्टमेंटचं काम नाही आहे. म्हणजे डिसॅबिलिटीवर काम करणं फक्त हे सामाजिक न्याय किंवा आरोग्य विभागाचं काम नाही, तर सगळ्या डिपार्टमेंटचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, आवश्यक आहे. उदाहरणार्थ दिव्यांगत्वाचं धोरण आपण बघितलं रिझर्वेशनचं, तर 4% आरक्षण आपलं प्रमोशनमध्ये आहे, 4% सरळ सेवेमध्ये आहे, पण त्याची अंमलबजावणी प्रॉपर होतंय का? 5% जे काही आपले आरक्षण याच्यामध्ये आहे, उच्च शिक्षणमध्ये, हायर क्वालिफिकेशनमध्ये किंवा टेक्निकल एज्युकेशनमध्ये, त्याची अंमलबजावणी आपण करतोय. पण तरी देखील होतं काय की त्याची माहिती आपली समग्र संकलित होत नाही. आज रोजी प्रत्येक जिल्ह्याला आम्ही विचारलं की तुमचं नियोजन कशा पद्धतीने आहे. खूप कलेक्टरांशी आणि COशी आम्ही चर्चा करतो. पण वस्तुस्थिती अशी आहे की आपल्याकडं प्रॉपर सर्वे असा केलेला डेटा नाही आहे. 2011ला जो सेन्सस झाला त्याच्या अनुषंगाने, त्या आकडेवारीच्या अनुषंगाने आपण पुढे चाललो आहे. म्हणजे 2011चा सेन्सस बघितला तर साधारणपणे 2.21% देशामध्ये आपली डिसॅबिलिटीचं टक्केवारी आहे आणि राज्याची बघितलं 2.65% आहे. पण जो सेन्ससचा जो डेटा ज्यावेळेस संकलित केला गेला तर त्याच्यामध्ये दिव्यांगात्वाचे 1-2 प्रश्नच होते. आणि त्यावेळेस देखील ती आकडेवारी संकलित केली होती. ज्यावेळेस आपला प्रगणक तो घरोघरी जायचा आणि माहिती संकलित करायचा, त्यावेळच्या कुटुंबांची देखील मानसिकता अशी होती की आपल्या घरात दिव्यांग आहे ते सांगायला तयार होत नव्हते, धजावत नव्हते. एक थोडा टॅबू त्यांना वाटायचा. आज ठीक आहे, चित्र बदललेलं आहे. आज 21 डिसॅबिलिटीज झालेल्या आहे. त्याच्यामुळे पूर्वीची टक्केवारी जी काही आपली 2.5% दरम्यान होते ती 8-9% दरम्यान पुढे जाणार आहे. आणि मग ह्या दिव्यांगासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपल्याला प्रोसेस करावं लागणार आहे. आता आधीच्या वक्त्याने एक सांगितलं की आपल्या राज्य सरकारच्या योजनांमधला जो अनुदानाचा भाग आहे तो अत्यंत कमी आहे. आता 2-3 उदाहरणं मी सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. एक तर कृत्रिम अवयव वाटपाचा जो आपला कार्यक्रम आहे आणि राज्य सरकारचा निधी आपल्याला जो मिळतो पर पार्टिसिपेंट किंवा पर आपला बेनिफिशरी, तो फक्त 3,000 रुपयाचा आहे. आज 3,000 रुपयामध्ये काही येत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. तर ती बदल करण्याची गरज आहे. एक दुसरी योजना आहे की ज्याच्यामध्ये आपल्या कार्यशाळेमधून जे काही क्वालिफाय झालेले जे मुलं आहेत, जे कॅन्डिडेट आहेत, ज्यांनी स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस केलेले आहेत, त्यांना टूल किट म्हणून फक्त 1,000 रुपये देतो. ती रक्कम कमी आहे. अजून तिसरं उदाहरण, जे आपल्या 10वी आणि 12वीमध्ये प्रत्येक आपलं जे काही SSC बोर्ड आहे त्या बोर्डात पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 1,000 रुपयाचं 1,000 रुपये शाल, श्रीफळ आणि सर्टिफिकेट देतो. मला सांगा की त्या व्यक्तीला आपल्या कार्यक्रमाला येण्या जायला 1,000 रुपये तसेच वाया जातील. हे खूप बदलण्याची गरज आहे. आणि योगायोगाने ह्या बैठका आमच्या आपले तत्कालीन डेप्युटी CM अजितदादांकडे झालेल्या आहेत, मुंडे साहेबांकडे देखील झाल्या आहेत, बच्चू कडू साहेबांबरोबर आमचा रोजचा संवाद होत असतो आणि हे बदलण्याचा प्रस्ताव गेलेला आहे. आणि कालच मी भांगे साहेबांशी बोलतो, आपल्या सेक्रेटरींशी, ती फाईल त्यांनी रेकमेंड करून वित्त विभागाला पाठवलेली आहे. आणि गव्हर्नमेंट कुठले असो, पण निश्चितपणे दिव्यांगाच्या बाबतीमध्ये हा बदल होणार यात शंका नाही. ह्या योजनांचा देखील आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. आणि शेवटचा मुद्दा मी सांगतो की जे काही आता टेक्नॉलॉजीमध्ये बदल होत आहे, जे नवीन जे ॲप्रोप्रिएट आपण ज्याला म्हणतो की विज्ञान आणि तंत्रज्ञान, याचा दिव्यांगत्वाच्यावर मात करण्यासाठी आणि त्यांची ॲक्सेसिबिलिटी वाढवण्यासाठी आपल्याला कसा वापर करता येईल याचा विचार करण्याची अत्यंत गरज आहे. जसं ॲक्सेसिबल वेबसाईट्स आहेत किंवा जसं तुमचं ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. आता आम्ही दोन्ही याला PCMC आणि यांना सांगितलेलं आहे, ST महामंडळाला सांगितलं आहे की तुमच्या बसेस
ॲक्सेसिबल बसेस नाही. आता ते नवीन बसेस जे बॉडी तयार करतात त्याच्यामध्ये त्यांनी तो फीचर टाकलेला आहे. पण नाहीतर अदरवाईज आपण बघा जुन्या एस टी डिपार्टमेंटच्या बसेस जे काही आपण लाल पिवळी बस आपण रस्त्यावर पाहतो तर त्याच्यामध्ये कुठे ॲक्सेसिबिलिटी आहे? त्याला पायऱ्याच आहेत, त्याला काही वेगळी काही व्यवस्था नाही आहे. पण आता मात्र नवीन ज्या बसेस येतात, इलेक्ट्रिक बसेस येतात, त्याच्यामुळे तो बदल केलेला आहे. आपल्याला त्यांच्या पाठीमागे लागून पाठपुरावा करावा लागेल. ठीक आहे, एअरपोर्ट ॲक्सेसिबल झाले, रेल्वेचे प्लॅटफॉर्म बऱ्याच ठिकाणी ॲक्सेसिबल झाले, सायनेज बऱ्याच ठिकाणी यायला लागलेले आहे, किंवा तुमचं बेसिकली टेक्टाईल पाथवे वगैरे देखील आता थोड्या प्रमाणात यायला लागलेलं आहे, पण जास्त प्रमाणात नाही. ही आपल्याला काळाची गरज आहे. जसं कॉकलिया इम्प्लॅन्टचा आपण जे प्रोग्राम घेतो त्याच्यामध्ये देखील खर्च जास्त आहे, पण त्याच्यामध्ये जी काही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आली आहे ती कमी खर्चामध्ये आणि शासनाच्या मदतीने आपल्याला जास्तीत जास्त त्याचे सर्जरीज कशा करता येईल याचा आपल्याला विचार करण्याची गरज आहे. मला असं वाटतं की हे सगळे खूप मुद्दे आहेत. मला जे काही थोडे सुचले ते या ठिकाणी सांगतो. पण ज्यावेळेस आपल्याला हे जे आपण जे ग्रुप करणार आहात आणि ग्रुपमध्ये जे काही तुमचं डिस्कशन होईल आणि नंतर आपण सामूहिक चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचा उहापोह करा. अत्यंत चांगल्या सूचना आपल्याकडून येऊ द्या, जेणेकरून महाराष्ट्र राज्यातून एक चांगलं सजेशन्स आणि इनपुट्स आपण केंद्राला देऊ, तर मग ह्या आपल्या कार्यशाळेचं किंवा परिसंवादाचं फलित होईल असं मला वाटतं. आज आपण सगळे बहुसंख्येने आलेले आहात. दिवसभर आपल्याला या ठिकाणी बसायचं आणि चांगलं एक ज्याला म्हणतो की डिस्कोर्स किंवा एक सिरियस थॉट आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे आणि ॲनालिसिस करून चांगले आपण शासनाला अहवाल पाठवू. आणि नंतर मला असं वाटतं की यातले काही मुद्दे आम्हाला राज्याला देखील लागू आहेत. राज्याचं दिव्यांग धोरणाचा आपला जो GR काढलेला तो 2018चा आहे. आता तो देखील आम्हाला बदलावा लागेल. एकदा केंद्राने चेंज केला की त्याच्या अनुषंगाने ज्या सूचना कदाचित केंद्र सरकारच्या धोरणात आल्या नाही ते आपण राज्य सरकारच्या धोरणामध्ये टाकू आणि त्याला देखील आपण चालना देऊ. ह्या डिपार्टमेंटमध्ये खूप काही करण्यासारखं आहे. पण काय असतं की ती मानसिकता सर्वांची असायला पाहिजे आणि जी व्यक्ती ह्या क्षेत्रामध्ये काम करते त्यांना मनातून दिव्यांग व्यक्तीबद्दलची आत्मीयता असणं अत्यंत गरजेचं आहे. तो ह्युमन फॅक्टर आहे, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नाहीतर असं सांगतात की समजा दिव्यांग आयुक्त कार्यालय आयुष प्रसाद यांना देखील माहिती आहे गेल्या 14 वर्षात 12 आयुक्त होऊन गेलेले आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे. पण खरोखर काम करणारे मोजके आपले अधिकारी देखील होऊन गेले आहेत. आता नितीन पाटील आहेत असतील किंवा प्रेरणाने काम केलेलं आहे किंवा आधीचे बाजीराव जाधव, काही मोजक्या आयुक्तांनी खरोखर चांगलं काम केलेलं आहे. पण याला आपल्याला पुढे आणखीन कशी चांगली दिशा देता येईल याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. ह्या सगळ्याचं विचार मंथन आजच्या कार्यशाळेमध्ये यावं आणि त्याचं आउटपुट आपल्याला चांगलं मिळावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. मी अमय अग्रवाल यांना विनंती करते की त्यांनी आजच्या पहिल्या सत्राचं आभार प्रदर्शन करावं. धन्यवाद दीपिका मॅडम. मी अमय अग्रवाल, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे, महात्मा गांधी सेवा संघ संचलित यांच्या वतीने आज उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि सर्व संस्थांच्या वतीने आपल्या सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो की आपण इतका वेळ काढून आज इथे आलेला आहात एवढ्या पावसाळ्याच्या वातावरणात आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये. मला वाटतं हेच एक गोष्ट आहे की जे प्रूफ करते की आपण सगळे या विषयाबद्दल कटिबद्ध आहात आणि या सगळे डिपार्टमेंट्स जे आहेत ते गव्हर्नमेंटचे असतील किंवा ॲडमिनिस्ट्रेशनचे असतील ते सगळं मिळून एकत्र या विषयावर काम करणार आहोत आणि हे ते दिसून येते या संख्येत. तर मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. माननीय ओमप्रकाश देशमुख सर आयुक्त, त्याच्यानंतर आयुष प्रसाद सर CEO जिल्हा परिषद, त्याच्यानंतर उपायुक्त संजय कदम सर, दांगट सर PCMC सहाय्यक उपायुक्त, रंजना गगे मॅडम, त्याच्यानंतर विजय कानेकर सर जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे, त्याच्यानंतर आपल्या पानसे मॅडम असतील, दीपिका शेरखाने मॅडम ज्यांनी एवढं चांगलं होस्टिंग केलं. तर आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि पुढचा जो सत्र आहे तो एक खूप प्रोडक्टिव्ह असा सत्र होईल याची मी आशा बाळगतो आणि पुन्हा आपण लवकरच भेटूया पुढच्या सत्रात. थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू. धन्यवाद अमय. आपलं पहिलं सत्र झालेलं आहे. आता आपल्या दुसऱ्या सत्रामध्ये आपण गट सर्व करणार आहोत. तर गट कशा प्रकारे असतील याचं मी माहिती देते. प्रिव्हेन्शन, अर्ली आयडेंटिफिकेशन अँड इंटरव्हेन्शन हा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये माननीय श्रीरंग बिजूर सर आहेत, सदस्य आहेत सल्लागार समिती पुणेचे. त्यानंतर नितीन पाटील सर, रक्षा देशपांडे, वर्षा भगत, डॉक्टर डेगे, रमेश वाचाजी सुंदर
आपण हे वेगवेगळे गट केलेले आहेत. आपल्याला गटनिहायच बसायचं आहे आणि सर्वांना आपण एक ज्या गटानुसार ज्यांची नावं आहेत त्या गटानुसार आपण सर्वांना जी ड्राफ्ट पॉलिसी आहे ती सर्वांना आपण देत आहोत आणि संपूर्ण गटाकरिता एक संपूर्ण ड्राफ्ट पॉलिसी असा आपला म्हणजे तुम्हाला देण्याचं आपण एक रीडिंग मटेरियल देतो आहे. त्याच्यानंतर दुसरा गट आहे डिसॅबिलिटी सर्टिफिकेशनचा. त्याच्यामध्ये डॉक्टर विजय जाधव आहेत, वैद्यकीय अधीक्षक ससून सर्वसाधारण रुग्णालय. डॉक्टर माधव कणकवले सर, सिव्हिल सर्जन आहेत, औंध हॉस्पिटल पुणे. अंजली कानेकर, राज्य समन्वयक UDID दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे. अभिजित राऊत गट. नंतर एज्युकेशनच्या बाबतीमध्ये डॉक्टर अजय काकडे सर आहेत, राज्य समन्वयक समग्र शिक्षा अभियान महाराष्ट्र राज्य. शुभांगी देसाई, नेहा, सुप्रिया काळे, दीप्ती श्रीवास्तव. नंतर उच्च तंत्र शिक्षण विभागाचे प्रतिनिधी असतील ते सुद्धा ॲड होतील. हेल्थच्या याच्यामध्ये डॉक्टर समीर दलवाई आहेत, अविनाश वाचा सुंदर आहेत आणि संचालक अलियावर्जंग इन्स्टिट्यूट इंटरव्हेन्शन सेंटर केम हॉस्पिटलचे. त्यानंतर स्किल डेव्हलपमेंटचा आपला एक गट आहे, त्याच्यामध्ये अश्विनी वाणी. नंतर जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार अधिकारी पुणे विभागाचे पण प्रतिनिधी ॲड होतील. त्यानंतर विशाल डोंगरे, सुहास काळे. स्पोर्ट्स या गटामध्ये अभिजित तांबे, अशोक नांगरे. नंतर प्रतिनिधी असतील क्रीडा आयुक्तालय पुणे, क्रीडा अधिकारी पुणे येतील. नंतर सोनटक्के, नाट्यशाळा संस्था मुंबई. मेनिता पाटील असतील त्यामध्ये, पानसे मॅडम, मुजावर. आणि ॲक्सेसिबिलिटीचा हा आपला जो गट आहे त्याच्यामध्ये कविता मुरगुळकर, अभिजित मुरगुळकर, नंतर पारुल कुमटा, समीर घोष, संजय जैन. डिझास्टर मॅनेजमेंट गटामध्ये विजय कानेकर, दत्ता बाळसराफ, अमय अग्रवाल, सुरेश पाटील. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रमुख असतील आणि बुर्डे. त्याच्यानंतर स्ट्रेंथनिंग ऑफ इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम अँड कॅपॅसिटी डेव्हलपमेंट अँड अदर पॉलिसी मेजर्स या गटामध्ये मधुकर काटवटे, सुरेश पाटील, संवेदना संस्था लातूर. विजय कानेकर, दीपिका शेरखाने. त्यानंतर प्रोटेक्शन ऑफ राईट्स ऑफ PWDच्या गटामध्ये श्रीरंग बिजूर सर आहेत, नंदकुमार फुले, राजीव मोरे आणि हरिदास शिंदे. तर या गटामध्ये काही तज्ज्ञ व्यक्तींची नावं ही रिपीटसुद्धा झालेली आहेत. तर सर्वांना विनंती आहे, म्हणजे खूप सर्वजण एक्सपर्ट आहेत त्या गटामध्ये म्हणून हे सर्व गटाची आपण विभागणी केली आहेत. पण असं वाटत असेल की आपला हा पॉईंट या गटामध्ये मिस होईल तर सर्वांना आपण एक नोंदणी फॉर्म दिलेला आहे. त्या नोंदणी फॉर्ममध्ये सर्व जे आता मी ग्रुप वाचले तर त्या ग्रुपची माहिती आणि त्याच्यासमोर आपण एक ब्लँक कॉलम सोडलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की त्या कॉलममध्ये सर्वांनी ती माहिती फिलअप करावी जी ऑलरेडी ड्राफ्ट पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये कोणता मुद्दा राहिला गेला असेल आणि आपल्याला जी शिफारस करायची आहे ते आपण त्याच्यामध्ये ॲड करू. आणि आता जे गट आहेत ते गट पूर्ण डिस्कशन्स करतील आणि तुम्हाला एक साधारण आपण एक अर्धा तासाचा आपण वेळ दिलेला आहे. त्या वेळेमध्ये म्हणजे सर्व अर्धा तास नाही, आपण 1.5 तास ठेवू. हां, येस. काय होईल आता जरा लेट झालंय, 1.5 hour. ओके, आपण थोडंसं चेंजेस करतो याच्यामध्ये. एक 1.5 तासाचा आपण वेळ घेतो आहे म्हणजे गटामध्ये सर्व चर्चा करण्यासाठी. लंच कितीला करायचं आपण? 1:30ला करूया. हां, तर 12:30 ते 1:30 1 तास बसूया आणि जर इनफ झालं तर लंच संपलं की प्रेझेंटेशन सुरू. येस सर, येस सर. ओके, तर आपली जो बदल आहे त्याच्यामध्ये की आपण 1:30ला पण लंच ब्रेक घेतो आणि आता आपल्याला 1.5 तास गटासाठी वेळ दिलेला आहे. तर सर्वांना 1 तास दिलेला आहे, 12:30 ते. आता फक्त एकच 5 मिनिटात गट करायचे आपल्याला. आता गट करायला वेळ नाही लावायचा. पोझिशन सांगतो. गट क्रमांक 1, गट क्रमांक 2, गट क्रमांक 3, गट क्रमांक 4, गट क्रमांक 5, 6 आणि 7. 5 मिनिटं आपण बाजूला थोडंसं थांबलात तर आपले व्हॉलेंटियर्स 5 मिनिटात चेअर लावतील. कार्यक्रम पत्रिका मिळेल सर्वांना, तर त्यानुसार तुम्हाला गट पण मिळतील. वंदना सांगायचंय का? सांगितलं. ओके ओके, चला. वंदना, कार्यक्रम पत्रिकेचे कॉपीज दे काहींना. मी ते नाही